नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बडिंग फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनेलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण ॲब्डॉमिनोपेल्विक रिजन्स आणि त्याचे क्वाड्रंट्स बघितले होते. तर आज आपण पहिल्या इंट्रोडक्टरी चॅप्टरमधील शेवटचा पॉईंट बघणार आहोत, तो म्हणजे बॉडी प्लेन्स अँड सेक्शन्स. चला तर मग व्हिडिओ लेक्चर सुरू करूया. नाउ व्हॉट इज मीन बाय बॉडी प्लेन्स? सो द बॉडी प्लेन्स आर हायपोथेटिकल जिओमेट्रिक प्लेन्स which is used to divide the body into sections. म्हणजेच बॉडी प्लेन्स हा एक इमॅजिनरी सरफेस आहे जो आपल्या बॉडीला वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये डिवाइड करतो. मग आता सेक्शन्स म्हणजे काय? तर अ फ्लॅट सरफेस रिझल्टिंग फ्रॉम अ कट मेड थ्रू द स्ट्रक्चर्स म्हणजेच सेक्शन झालं. आता बॉडी प्लेन्स अँड सेक्शन याचा नेमका यूज काय? कशासाठी ते डिफरंट सेक्शन्समध्ये कट करायचे यासाठी आपण ॲप्लिकेशन्स ऑफ बॉडी प्लेन्स बघूयात. तर पहिला ॲप्लिकेशन्स आहे बघा, मेडिकल इमेजिंग टेक्निक्स सच ॲज सोनोग्राफी, CT स्कॅन, MRI स्कॅन और PET स्कॅन्स आर वन ऑफ द प्रायमरी ॲप्लिकेशन्स ऑफ द बॉडी प्लेन्स. तर फॉर रेडिओलॉजिकल स्टडी करण्यासाठीच CT स्कॅन, MRI, एक्सरे, सोनोग्राफी अशा डायग्नोस्टिक इमेजिंग टेक्निक्स आहेत, यामध्ये याचा यूज होतो, बॉडी प्लेन्सचा यूज होतो. तर दुसरं ॲप्लिकेशन आहे बॉडी प्लेन्स कॅन बी यूज टू आयडेंटिफाय अँड लोकेट द पोझिशन्स ऑफ द पेशंट्स इंटरनल ऑर्गन्स. म्हणजेच पेशंटच्या इंटरनल ऑर्गन्सना ओळखण्यासाठी किंवा त्याचं लोकेशन किंवा त्याची पोझिशन ठरवण्यासाठी बॉडी प्लेन्सचा वापर करतात. म्हणजे अगदी छोटा ऑर्गन जरी असला तरी त्यातले स्ट्रक्चर्स डिटरमाइन करायचे असतील तरीसुद्धा बॉडी प्लेन्सचा यूज होतो. That is, individual organs can also be divided by the planes to help for identify the smaller structures within that organ. आता तिसरे ॲप्लिकेशन बघूयात. The body planes are used to describe anatomical motions in the XYZ coordinate system that the body moves through. An anatomist could model a limb's range of motion by measuring which planes the limbs can move through and how far it is able to travel. म्हणजेच बॉडी एक्स्ट्रीमिटीजची मूवमेंट, त्याची मोशन स्टडी करण्यासाठी बॉडी प्लेन्सचा यूज होतो. आणि आता शेवटचं ॲप्लिकेशन आहे ॲनाटॉमिकल चेंज ड्युरिंग एम्ब्रिओलॉजिकल डेव्हलपमेंट इज ऑल्सो डिस्क्राइब्ड अँड मेजर्ड विथ द बॉडी प्लेन्स. थोडक्यात काय तर एम्ब्रिओलॉजीचा स्टडी करण्यासाठी सुद्धा बॉडी प्लेन्सचा यूज करतात. आता एम्ब्रिओलॉजी म्हणजे काय हे आपण बघा पहिल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलं होतं. म्हणजेच फॉर्मेशन, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ ॲन एम्ब्रिओ, म्हणजे पहिल्या 8 वीकचा स्टडी. तर फॉर एक्झाम्पल जेव्हा एम्ब्रिओनिक डेव्हलपमेंटचा स्टडी करतो त्यावेळी फ्रंटल और कोरोनल प्लेन हा हॉरिझॉन्टल असतो. पण जसजशी एम्ब्रिओची डेव्हलपमेंट फिटसमध्ये व्हायला लागते त्यावेळी तो प्लेन व्हर्टिकल होतो. तर जाऊ दे, जास्त डिटेलमध्ये नाही जात, पण अशा रीतीने आपण बॉडी प्लेन्सचे ॲप्लिकेशन्स काय आहेत हे बघितलेत. दॅट इज द बॉडी प्लेन्स हॅव सेव्हरल युजेस विदिन द ॲनाटॉमी फील्ड इन्क्लुडिंग द मेडिकल इमेजिंग, डिस्क्रिप्शन ऑफ द बॉडी मोशन्स, देन आयडेंटिफाय अँड लोकेट द पोझिशन्स ऑफ द ऑर्गन्स आणि शेवटचा म्हणजे स्टडी ऑफ एम्ब्रिओलॉजी. ठीक आहे, आता बघूयात की कोणकोणते बॉडी प्लेन्स आहेत ते. तर पहिला आहे ट्रान्सवर्स प्लेन, ज्याला ॲक्झियल प्लेन किंवा हॉरिझॉन्टल प्लेन असं सुद्धा म्हणलं जातं. सो द ट्रान्सवर्स प्लेन कट हॉरिझॉन्टली थ्रू द बॉडी अँड सेपरेटिंग द बॉडी इंटू द अप्पर दॅट इज सुपिरियर अँड लोअर दॅट इज इन्फिरियर सेक्शन्स. आता फिगरमध्ये बघा, ह्या फिगरमध्ये बॉडीला हॉरिझॉन्टली कट केलं आहे, राईट. सो ती 2 पार्ट्समध्ये डिवाइड झाली आहे, एक म्हणजे अप्पर आणि दुसरा म्हणजे लोअर. आता जर त्याला डायरेक्शनल टर्ममध्ये सांगायचं म्हणलं तर सुपिरियर आणि इन्फिरियर ॲज वेल ॲज क्रॅनियल आणि कॉर्डल आपण बघितलेलं आहे डायरेक्शन टर्म्समध्ये. आता दुसरा आहे बघा सजायटल प्लेन और लॅटरल प्लेन. ठीक आहे. सो द सजायटल प्लेन इज लेंथवाइज व्हर्टिकल प्लेन डिवायडिंग द बॉडी इंटू राईट अँड लेफ्ट साईड. जो बॉडीला लेफ्ट आणि राईट ह्या सेक्शनमध्ये डिवाइड करतो त्याला म्हणायचं सजायटल प्लेन. आता यात पण 2 प्रकार आहेत बघा. जर बॉडी इक्वली लेफ्ट आणि राईट मध्ये जर डिवाइड झाली
म्हणजे जर बरोबर मिड लाईनला जर बॉडीने डिवाइड केलं असेल तर त्याला म्हणतात मिड सजायटल और मीडियन प्लेन. दॅट इज अ सजायटल प्लेन दॅट लाईज अलॉंग द मिड लाईन अँड डिवाइड्स द बॉडी इंटू इक्वल लेफ्ट अँड राईट साईड. फिगरमध्ये बघा मिड लाईनने डिवाइड केलं बरोबर, म्हणून त्याला म्हणायचं मीडियन किंवा मिड सजायटल प्लेन. आता दुसरं आहे ते पॅरासजायटल प्लेन. तर काय आहे तर अ सजायटल प्लेन दॅट इज ऑफसेट फ्रॉम द मिड लाईन अँड डिवाइड्स बॉडी इंटू अनइक्वल लेफ्ट अँड राईट पार्ट. आता फिगरमध्ये बघा ही लाईन जी आहे ही मिड लाईनच्या पासून दूर आहे आणि बॉडीला लेफ्ट अँड राईट पोर्शनमध्ये तर डिवाइड करते बट इंटू अनइक्वल लेफ्ट अँड राईट पार्ट्स. म्हणून हा झाला सजायटल प्लेन किंवा त्याला म्हणतो आपण लॅटरल प्लेन. तर आता बघूयात आपण फ्रंटल अँड कोरोनल प्लेन. तर यामध्ये काय आहे अ फ्रंटल प्लेन इज अ व्हर्टिकल प्लेन दॅट डिवाइड्स द बॉडी इंटू अँटिरियर अँड पोस्टिरियर दॅट इज बेली अँड बॅक सेक्शन्स, ज्याला आपण व्हेंट्रल आणि डोर्सल असं सुद्धा म्हणतो. चला आता फिगरमध्ये बघूया. हे का ह्याला कसं डिवाइड केलंय अँटिरियर अँड पोस्टिरियर, म्हणजेच फ्रंट आणि बॅक, व्हेंट्रल आणि डोर्सल. ठीक आहे, तर हा झाला फ्रंटल प्लेन और कोरोनल प्लेन. आता शेवटचा प्लेन आहे ऑब्लिक प्लेन. तर ऑब्लिक प्लेन अ प्लेन दॅट इज एनी टाईप ऑफ अँगल अदर दॅन हॉरिझॉन्टल और व्हर्टिकल. आता ऑब्लिक मीन्स काय तर समथिंग विच इज नॉट पॅरेलल. ठीक आहे, मग काय म्हणू शकतो तर फिगरमध्ये बघा आता बॉडी कट्स आहेत ते पॅरेलल नाही आहेत, म्हणजेच एनी प्लेन दॅट इज नॉट इन अ फ्रंटल सजायटल और ट्रान्सवर्स प्लेन. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण बॉडी प्लेन्स बघितले की जर अप्पर आणि लोअरमध्ये जर डिवाइड होत असेल तर ट्रान्सवर्स प्लेन, जर लेफ्ट आणि राईटमध्ये जर डिवाइड होत असेल तर सॅजिटल प्लेन, आणि जर अँटिरियर आणि पोस्टेरियर किंवा फ्रंट आणि बॅक साईडमध्ये जर होत असेल तर फ्रंटल प्लेन, आणि ह्या तिन्हीमध्ये जर होत नसेल तर तो झाला ऑब्लिक प्लेन. तर फ्रेंड्स आपण पहिला HAPचा चॅप्टर कव्हर केलेला आहे. लवकरच दुसऱ्या चॅप्टरच्या व्हिडिओ लेक्चर्सची सिरीज येईल, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचं व्हिडिओ लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.